बांगलादेशमध्ये हिंदू धर्मीय तरुणाला जिवंत जाळल्याप्रकरणी आणि तिथं हिंदूंवर होत असलेल्या अत्याचार विरोधात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलातर्फे मालवणात भरड नाका इथं हिंदू बांधव भगिनींनी एकत्र येत बांगलादेश विरोधात घोषणाबाजी करत निषेध नोंदवलाय। बांगलादेशचा झेंडा पायदळी तुडवत तो जाळण्यात आला। एका हिंदू युवकाला तिथल्या मुसलमानांनी जिहाद्याने त्याच्या हाताला दोरी बांधून झाडावर लटकवून जिवंत त्याला मारण्यात आलं आणि त्याच पद्धतीने जिवंत जाळण्यात आलं। हा प्रसंग काय हिंदू धर्मासाठी नवीन नाही। बांगलादेश हा पूर्वी अखंड भारताचा एक भाग होता। त्या ठिकाणी बहुसंख्य हिंदू राहत होते, पण ज्यावेळी हळूहळू हिंदूंची संख्या तिथून कमी झाली त्यानंतर तिथल्या जिहादी मुसलमानांनी डोकं वर काढलं। त्याचप्रमाणे मागे जो पेहलगाम काश्मीरमध्ये हिंदू म्हणून विचारून झालेला जो हिंदूंवरचा हल्ला होता, अशा प्रत्येक ठिकाणी हिंदूंवर हल्ले होत आहेत। दुर्दैवाची परिस्थिती अशी आहे की आम्हाला कधी कधी असं वाटतं की आम्ही हिंदू धर्मात जन्म घेतला म्हणजे आम्ही अपराध केला का असं वाटायला लागलेलं आहे। आणि म्हणून हिंदू समाजाने या सर्व गोष्टीचा निषेध केला पाहिजे। आज दुर्दैवाची गोष्ट आहे की आम्ही गेले 2 दिवस या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं। संपूर्ण प्रत्येक व्हॉट्सअपवर सोशल मीडियावर या कार्यक्रमाची माहिती दिली गेलेली होती, तर दुर्दैवाने मालवणातला हिंदू समाज हिंदू बांधव याच्यापेक्षा 10 पटीने या ठिकाणी हजर राहायला पाहिजे होते, पण ते राहू शकले नाहीत। हे आपल्या हिंदू धर्मासाठी दुर्दैवाची परिस्थिती आहे। आणि असाच हिंदू समाज जर याच्यापुढे निर्देश राहिला तर ती बंगालमध्ये जी परिस्थिती आहे किंवा काश्मीरमध्ये परिस्थिती आहे किंवा जिथे बहुसंख्य मुसलमान जिहादी आहेत तिथे हिंदूंची परिस्थिती आहे, ही परिस्थिती मालवणमध्ये यायला वेळ लागणार नाही। मी एक छोटंसं पद्य म्हणतो आणि त्याच्यानंतर आपले इथले प्रमुख जे वक्ते आहेत भूषण साठव ते यानंतर आपले विचार मांडतील। जोरात सगळ्यांनी पद्य म्हणायचे। जागो तो एक बार हिंदू जागो रे, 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 जागे ते प्रताप शिवाजी, जागे ते प्रताप शिवाजी, भाग गए थे मुल्ला काजी, भाग गए थे मुल्ला काजी, जाग गए थे प्रताप शिवाजी, भाग गए थे प्रताप शिवाजी, भाग गए थे मुल्ला काजी, भाग गए थे मुल्ला काजी, बचा दिया हकार जागो जागो रे, बचा दिया हकार जागो जागो रे, जागो तो एक बार हिंदू गुरु गोविंद प्यारे, जागे थे गुरु गोविंद प्यारे, चारों बच्चे देश पनारे, चारों बच्चे देश पधारे, भारतीय परिवार हिंदू जागो रे, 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 जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागीची झाशी की राणी, जागी ती झाशीची राणी, जागी ती झाशी की राणी, जागी ती झाशीची राणी, अकेली पर हार न मानी, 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 चमक उठी तलवार हिंदू जागो रे, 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 जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागे थे भगत सिंह प्यारे, जागे थे भगत सिंह प्यारे, असेंबली में लग गए नारे, असेंबली में लग गए नारे, जागे थे भगत सिंह प्यारे, जागे थे भगत सिंह प्यारे, असेंबली में लग गए नारे, असेंबली में लग गए नारे, भड़क गई सरकार हिंदू जागो
ही सरकार हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, भारत माँ के सपूत जागे, भारत माँ के सपूत जागे, कश्मीर में ध्वज लहराए, कश्मीर में ध्वज लहराए, भारत माँ के सपूत जागे, भारत माँ के सपूत जागे, कश्मीर में ध्वज लहराए, कश्मीर में ध्वज लहराए, आगे आतंकवाद हिंदू जागो रे, आगे आतंकवाद हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, हिंदू जागे देश ही जागे, हिंदू जागे देश ही जागे, देश के सब दुश्मन भागे, देश की सब दुश्मन भागे, जागे हिंदू देश ही जागे, जागे हिंदू देश ही जागे, देश के सब दुश्मन भागे, देश के सब दुश्मन भागे, बने ये हिंदू राष्ट्र हिंदू जागो रे, बने हिंदू राष्ट्र हिंदू जागो रे, बने ये हिंदू राष्ट्र हिंदू जागो रे, बने हिंदू राष्ट्र हिंदू जागो रे, जागो तो एक बार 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 हिंदू जागो रे, आर्य सनातन हिंदू धर्माचा जय हो, सर्वसे कहो भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की आता यानंतर जय हिंद जय श्रीराम. धन्यवाद भाऊ सामंत. आपण एकदम प्रेरणा निर्माण केलेली आहे सर्वांमध्ये. इथे उपस्थित सर्व हिंदू धर्मीयांचे, कडव्या हिंदू धर्मीयांचे, मी मुद्दामून म्हणेन कडवे आहेत, कारण आता भाऊ सामंतांनी सांगितले की फार कमी उपस्थिती आहे, पण जी उपस्थिती आहे ती कडवी आहे. याबद्दल मी सर्व उपस्थित कडव्या हिंदू धर्मीयांचे मी अभिनंदन करतो. आणि ही अभिमानाची गोष्ट आहे की आपल्यापासून कित्येक शेकडो किलोमीटर दूर अंतरावर आपल्या एका धर्म बांधवांवर अत्याचार होत आहेत आणि त्या अत्याचारावर आवाज उठवण्यासाठी, त्याच्यावर निषेध व्यक्त करण्यासाठी आज आपण इथे एकत्रित जमलेलो आहोत. मित्रांनो, हे केवळ आपल्या हिंदू धर्मावरती आक्रमण नाहीये आणि याचा इतिहास 7व्या शतकापासून आहे. 7वं शतक म्हणजे तुर्कांचा इतिहास, अरबांचा हल्ला, अखंड हिंदुस्थानला धर्मांतरण करण्यासाठी केलेले एक पूर्वनियोजित आक्रमण होती ती. त्यामध्ये मोहम्मद गजनी होता, मोहम्मद तुगलक होता, त्यामध्ये यासारखे कडवे धर्मवीर एकापेक्षा एक कडवे एकबुद्धीन एकापेक्षा एक कडवे धर्माभिमानी होते की ज्यांनी आपल्या हिंदुस्थानवर परकीय आक्रमण केली. 1947 साली काही लोकांना स्वतंत्र अस्तित्व हवे होते म्हणून एका आपल्या शेजारी राष्ट्राची निर्मिती झाली, पाकिस्तानची निर्मिती झाली. त्यानंतर 1971 साली भारतीय सैन्याने आपल्या हिंदू धर्माने आपल्या भारतीय सैनिकांनी रक्त सांडले आणि या बांगलादेशाची निर्मिती केली. मित्रांनो, लक्षात ठेवा, या बांगलादेशाची निर्मिती आपल्या हिंदू धर्मीयांच्या रक्तातून झालेली आहे. आणि अशा वेळी आपल्या एका हिंदू धर्म बांधवावर अत्याचार त्यांनी करावे ही अतिशय खेदाची गोष्ट आहे. ही केवळ खेदाची गोष्ट नाही, तर हा आपल्या आत्मसन्मानाला, आपल्या हिंदुत्वाला दिलेलं आव्हान आहे. मी तुम्हाला सांगतो, दीपचंद्रदास हे नाव लक्षात ठेवा. दीपचंद्रदास हा कोण होता? दीपचंद्रदास हा आपला एक साधा हिंदू धर्म बांधव, जो एका कारखान्यामध्ये नोकरी. चंद्रदास हा एका कारखान्यामध्ये काम करणारा एक साधा नवयुवक, एका कारखान्यामध्ये काम करणारा हा साधा नवयुवक. आणि याचे वय किती? तर अवघ 25 वर्ष. आणि याच्यावर एक धर्मांधतेचा टप्पा घेऊन तिथल्या यवनांनी, तिथल्या धर्मांध शक्तींनी यांना बेदम मारहाण केली. मित्रांनो, लक्षात घ्या, ही केवळ बेदम मारहाण नव्हती, त्यानंतर त्यांनी त्याला जिवंत जाळलं.
किती यातना झाल्या असतील, त्या यातनेची ही परिसीमा म्हणजे ही घटना आहे. आणि ही घटना केवळ हिंदू धर्मीयांच्या आपल्यावरती झाला नाही, हा आपल्या अखंडत्वावरती, आपल्या राष्ट्रीय सार्वभौमत्वावरती हा केलेला हल्ला आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे का, या बांगलादेशाला लागून आपली 7 राज्य आहेत आणि या 7 सीमावर्ती राज्यांमधनं या बांगलादेशाला हाताशी धरून एक धर्मांध शक्तीचं एक नवीन आश्रयस्थान निर्माण होत आहे. आणि हे नवीन आश्रयस्थान निर्माण करून केवळ सीमावर्ती राज्यांमधून नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये या धर्मांध शक्तींना प्रस्थापित करण्याचा हा परकीय शक्तींचा एक कुटील डाव आहे. आणि हा डाव जर आपण आत्ताच ओळखला नाही, आत्ताच त्याला पायबंद घातला नाही, आत्ताच त्याच्यावर प्रतिक्रिया व्यक्त केल्या नाही, तर हा धर्मांध जिहादी भगवान, हा जिहादी दहशतवाद आज ना उद्या आपल्या घरामध्ये पोहोचेल आणि आपल्या हिंदुत्वाची, आपल्या देशाच्या सार्वभौमत्वाची हा गुणगान करेल. मी आवाहन करतो दिल्लीला, मी आवाहन करतो केंद्र सरकारला, मी आवाहन करतो आदरणीय पंतप्रधान हस्तक्षेप करण्याची आहे. हे मौन मिळवण्यापेक्षा तो हस्तक्षेप आला पाहिजे. मग तो राजकीय असू दे, तो राजनैतिक असू दे किंवा मग तो लष्करी असू दे. हे केंद्र सरकारने जर पाऊल उचललं तर ते पाऊल केवळ हिंदुत्वाच्या संरक्षणासाठी नसेल, तर ते अखंड भारताच्या सार्वभौमत्वासाठी, आपला हिंदुत्व जपण्यासाठी उचललेलं पाऊल असेल. मित्रांनो, इथे जमलेल्या प्रत्येकाचं मी परत एकदा अभिनंदन करतो, कारण इथे जमलेला आज ही घटना केवळ सिंधुदुर्गासाठी नव्हे तर अखिल महाराष्ट्रासाठी प्रेरणादायी ठरेल. आज या सिंधुदुर्गात नव्हे, अखंड महाराष्ट्रात नव्हे तर अख्ख्या देशामध्ये निदर्शनं होत आहेत आणि ही निदर्शनं स्वयंस्फूर्तीने होत आहेत. आणि याहीपेक्षा सांगतो, ही जबाबदारी केवळ बजरंग दल किंवा विश्व हिंदू परिषद यांच्यासारखी नाही आहे. ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे आणि सर्वांनी आपण त्यावरती प्रतिक्रिया दिलेल्या पाहिजेत. केवळ धर्मनिरपेक्षतेचा डांगोरा पिटवून इथे गप्प बसायची वेळ नाहीये. ज्यावेळी अल्पसंख्याक बहुसंख्याक होतात त्यावेळी लक्षात ठेवा की तुमच्याही घरामध्ये हा जिहादी दहशतवाद पोचला गेलेला असेल तो तुम्हाला समोर नष्ट करेल. मी इथे एकच सांगतो की या इथे जमलेल्या सर्वांचं अभिनंदन तर आहेच, परंतु ही केवळ राष्ट्रीय विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांची जबाबदारी नाहीये. आता जर आपण हा संताप व्यक्त करतोय, ही आपण आग व्यक्त करतोय, तर ही आग आणि हा संताप हा केवळ बांगलादेशापुरता मर्यादित नाही राहिला पाहिजे, तर जगातील प्रत्येक हिंदू धर्म बांधव सुरक्षित होईपर्यंत ही आग आणि हा संताप हा प्रत्येकामधून उमटला पाहिजे, प्रत्येकाच्या प्रतिक्रियांमधून उमटला पाहिजे आणि प्रत्येकाच्या आचारांमधून उमटला पाहिजे. जय हिंद, जय श्रीराम. जय श्रीराम.